भोरमधील प्रसिद्ध बनेश्वर मंदिर परिसरामध्ये मधमाशांच्या हल्ल्यामुळे त्या घटना सातत्याने घडतात आणि त्यामुळे तिथल्या भाविकांमध्ये आणि पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण आहे। बनेश्वर क्षेत्रातील वन विभागाच्या हद्दीमध्ये झालेल्या एका मोठ्या झाडावर तब्बल 15 ते 16 इतकी मोठी पोळी होती। मधमाशांची पोळी तातडीने हटवण्याची मागणी सध्या ग्रामस्थ करतायत। जर तसं झालं नाही तर आंदोलन छेडू असा इशारा सुद्धा दिला जातोय। तर सातत्याने या परिसरामध्ये मधमाशांचे हल्ले होत आहेत आणि त्यामुळे तिथल्या ग्रामस्थांमध्ये आणि पर्यटकांमध्ये भीती पसरली आहे। तर भाविक आणि पर्यटकांनी तात्काळ ही मधमाशांची पोळी हटवावी तशी मागणी केलेली आहे आणि जर ती कार्यवाही झाली नाही तर मात्र तातडीने आपण या संदर्भात आंदोलन छेडू असा इशारा सुद्धा दिलेला आहे। तर मोठ्या प्रमाणात इथे मधमाशांची पोळी आहेत, 15 ते 16 पोळी आहेत आणि त्यामुळे सातत्याने या ठिकाणी मधमाशांचे हल्ले होत असतात आणि त्यामुळे त्या त्रासाला कंटाळून ग्रामस्थांनी हा इशारा दिलाय।